झूले जवळ जवळ अर्धा तासाधी त्यांनी चालू केलेली आहे बस. आजा विठ्ठल माझा ई विठ्ठल आजा. झूले बस कितने बजे छूटेगी? हाँ 7 बजे. ओके चलो. जिथे थांबलो आहे ना त्या हॉटेलचं नाव आहे सिद्धार्थ. हे उद्या इथून पुढे जातील. चला दादा चला. भैया किधर? चा घर मिला पण कोई नाही था. मी आलो आहे. व्यवस्था चालू हो गया. आता इथून मस्त पाणी वगैरे भरून घेतो गरम पाणी. दादा चहा देतोय. 7:15 7 वाजता बस सुटेल. 3 असं झालं आहे ना. हे दादा आहेत ना त्यांना पुढे जायचं आहे पण अजून पास वगैरे ओपन नाही झालं आहे कारण तिथे बर्फबारी होते. बघा आता कधी होतं आहे. दादांचं मन थोडं दुखावलं आहे कारण पुढचे 7 दिवस इथे बर्फबारी सांगितली आहे. चलो भैया बाय बाय. चला भेटू आपण कधी मुंबईमध्ये. फोन आपण एक्सचेंज केलेत का? फोन माझा आहे तुमच्याकडे. मी घेतलाय तुमचा. बघू पण माझ्याकडे आलाय का तो? और भैया आपको बेस्ट ऑफ लक इसके लिए. सुप्रभात. ठिकाण आहे लोसर. या आधीची व्हिडिओ पाहिला नसाल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. या आधीचा एपिसोड पाहिलात का? हो. लोसर गाव पाहायला मिळेल तुम्हाला. आणि इतकी थंडी लागत होती ना भाई साहेब. आत्तासुद्धा -5 वगैरे टेम्परेचर आहे. आणि इथेच बस लागते आणि जे बसचे कंडक्टर आणि ड्रायव्हर आहेत ते इथेच झोपून जातात. आणि बस ही बघा इथे बस आहे. जवळजवळ अर्धा तास आधी त्यांनी चालू केलेली आहे बस. भाई 2 बस आहेत ना. एक तर आपली लाल परी आणि हिमाचलमध्ये चालणारी ही ग्रीन आणि व्हाईट कलरची बस. जेव्हा अशी पहाडामधून जाते ना ओ भाई सब काय दिसते यार. हो गया नींद अच्छे से. हे आहेत कंडक्टर आपले. आपली फेवरेट सीट.
पोचलो काजाला। नहीं दादा होते ड्राइवर भाई, आपका नाम? आपका नाम नरेंद्र। कौन है सरपंच? सरपंच साहब तंग मत करो, चलो चलो। वैसे आपका नाम? मुनीप खनियारी। आपका नाम सर? चंदन मोहित। चंदन भाई कहाँ से आप? मैं महाराष्ट्र। नाइस नाइस। तीन असं आहे की ताबो साठी तर बस नाही आहे आणि पीओ साठी सुद्धा बस नाही आहे। ताबो साठी डायरेक्ट 2:30 वाजता, आता वाजले आहेत 9। ट्राय करू हिच्या एक रोहन भाई, एक ही तो दिल है, कितनी बार जीतोगे और इतना बड़ा स्पीति है, कितनी बार मिलोगे। और आपने वो सॉन्ग सुनाओ ना, वो विठल वाला, विठल विठल वाला, विठल माझा, विठल माझा, विठल माझा ई विठल आजा। चला इसी जोर से अभी हिचाइकिंग करते हैं, लिफ्ट लेते हैं। छोटा गाड़ी है, है आहे काजा, काजा टॅक्सी स्टँड। इथून तुम्हाला जर टॅक्सी करायची असेल, जेवढे जे पॉईंट आहेत 5-6 पॉईंट, ते फिरवण्यासाठी तुम्हाला 3500 रुपये घेतात 4 सीटर गाडी। मिळालंय लिफ्ट, दादा पिन व्हॅली पर्यंत जात आहेत। काय आपलं नाम? प्रेम सिंग। प्रेम सिंग, ओके। झांगसोंग झांगसोंग झांगसोंग। अभी पास खुला नहीं ना, इसलिए नहीं तो मैं उधर से ही जाने वाला था। अच्छा, ये कंजूम खुला नहीं ना। हाँ, तो मैं उधर तक गया था, मैं बोला उधर से चला जाऊंगा मनाली। वो ये स्पीति रिवर है ना? कहाँ से आते ऊपर? लोसर तरफ। ओके, मतलब मैं इसी साथ आया हूँ क्या? लोसर के साथ, लोसर से आते हैं। ओके ओके ओके। हा रोड जो आहे ना, तो पिन व्हॅली जातो आणि हा पुढे ताबोसाठी। मला ग्यू मॉनेस्ट्री आज कवर करायची होती, पण बघू ग्यू विलेज, पण बघू कसं काय ते। मला ते दादा पिन व्हॅलीपर्यंत घेऊन जात होते, पण पिन व्हॅलीनंतर यायला बसेस वगैरे नाही आहेत। लिफ्ट मिळाली आहे ग्यूपर्यंत, पण हे दादा काल्पाला जात आहेत पीओ पर्यंत। आपलं नाम? सनी नाही। तर आपका भैया? ओके, झांगसोंग झांगसोंग। आहेत ना, मला काल्पापर्यंत लिफ्ट मिळाले। ग्यू मॉनेस्ट्री जाणार होतो मी, पण यायला तिथून बसेस वगैरे नाही आहेत। दादाने मध्ये गाडी थांबवली आहे, फक्त व्ह्यू बघ म्हणतो।
कितना आगे है और आगे आने दो चला गया। हम पहुंचे यार कहां बोले उससे आगे डॉर्मेटरीमध्ये आहे बघा। इथून मी जाईन उद्या शिमलासाठी, माहीत नाही कदाचित दुसरी एक सिरीज चालू होईल कदाचित। सिरीज कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा। नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। तुमच्या एका लाईक आणि एका शेअरने किंवा एका सबस्क्राईबने मला खूप हेल्प होते। चला बाय, भेटू अशाच एका नवीन ठिकाणी। तोपर्यंत बाय।